भारत अफगाणिस्तान बांगलादेश भूतान पाठोपाठ श्रीलंकेनेही पाकिस्तानात होणाऱ्या सार्क परिषदेवर बहिष्कार घातला आहे. सध्याच्या दक्षिण आशियाई देशांमध्ये वातावरण बघता सार्कमध्ये सहभागी होण्याची इच्छा नसल्याचे श्रीलंकेने म्हटले आहे. पाकिस्तानी कलाकार म्हणजे काही दहशतवादी नाहीत, त्यामुळे त्यांना भारतात काम करण्यास बंदी घालणं योग्य नाही, अशा शब्दात अभिनेता सलमान खानने पाकिस्तानी कलाकारांचे समर्थन केले. भारतीय लष्कराने पाकव्याप्त काश्मीरमध्ये सर्जिकल स्ट्राईक करत 38 दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्यानंतर संपूर्ण देशात अभिमानाचे वातावरण असून उरी हल्ल्याचा योग्य बदला घेतल्याची भावनाही व्यक्त होत आहे. पाकिस्तानवर करण्यात आलेल्या सर्जिकल स्ट्राईकनंतर सर्व राजकीय पक्षांकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींचे कौतुक होत असताना आता काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी देखील मोदींची स्तुती केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलेला निर्णय अचूक असल्याचं सांगत राहुल गांधींना पाकिस्तान विरोधात करण्यात आलेल्या कारवाईचं समर्थन केलं. बिहारचा कुख्यात गुंड आणि बाहुबली नेता मोहम्मद शहाबुद्दीनचा जामीनात सर्वोच्च न्यायालयाने रद्द केला, त्यामुळे शहाबुद्दीनला आता पुन्हा तुरुंगाची हवा खावी लागणार आहे. 7 सप्टेंबर रोजी उच्च न्यायालयाने शहाबुद्दीनला ॲसिड हल्ल्याप्रकरणी जामीन मंजूर केला होता. पाटणा उच्च न्यायालयाने शुक्रवारी बिहार सरकारला झटका दिला. बिहार सरकारने केलेल्या दारूबंदी कायद्याला बेकायद ठरवत हा कायदा रद्द केला. 1 ऑगस्ट रोजी बिहार विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात दारूबंदी विधेयक मंजूर झाल्यानंतर राज्यपाल रामनाथ कोविंद यांनी या विधेयकाला मंजुरी दिली होती.